श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK and shop project by श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स, गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरडनाका, मालवण, सिंधुदुर्ग। आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात। कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग। नमस्कार, मी ॲडव्होकेट नकुल पारसेकर, या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सजग सामाजिक कार्यकर्ता। आज कोकण 7चा वर्धापन दिन। कोकण 7चा प्रवास 35 वर्षाचा प्रवास मी माझ्या डोळ्यांनी पाहिला। सुरुवातीला कोकण 7मध्ये मी सुद्धा विद्यार्थी दशेत असताना सुद्धा काही प्रासंगिक लिखाण करायचो। आता या बदलत्या डिजिटल युगामध्ये कोकण 7ने जी आपली एक प्रभावी घोडदौड सुरू ठेवलेली आहे ती खरोखरच कौतुकास्पद आहे। सिंधुदुर्ग जिल्हा हा सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, शैक्षणिक, कला, संस्कृती हा जोपासणारा, त्याचं संवर्धन करणारा जिल्हा आहे आणि ह्या जिल्ह्याच्या या सगळ्या वाटचालीमध्ये कोकण 7चा फार मोठं योगदान आहे। कोकण 7च्या या वर्धापन दिनानिमित्त मी कोकण 7 परिवाराला शुभेच्छा देतो। धन्यवाद। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।